हाय. तर तुमचं सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे. तर आजपासून गणपतीच्या सणांना सुरुवात होते. तर आज आहे हरतालिका. तर आत्ता आम्ही पूजेला चाललो आहे. तर पूजा कशी करतात काय ती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि ह्याच्यानंतरच आपला गणपती बाप्पा आणायचा डेकोरेशनचा व्हिडिओसुद्धा कंटिन्यू होईल. तर तो सुद्धा बघायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला. ती तरी आणली नाही, मोठी झाली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नको बाबू थांब, बाबू थांब.